नमस्कार. सुगरण शुभांगी मध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे खव्याचे गुलाबजाम. खव्याचे गुलाबजाम सर्वांनाच आवडतात, पण घरी करायला गेलं की फसतात. फसतात म्हणजे काय? तेलामध्ये विरघळतात किंवा आतमध्ये कडक राहतात. तर आज मी अगदी सोप्या पद्धतीने अगदी बाहेर बाजारात जसे गुलाबजाम मिळतात त्याप्रमाणे कसे करायचे ते सांगणार आहे. चला तर गुलाबजाम कसे बनवायचे ते पाहूयात आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात. खव्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. अर्धा किलो खव्यासाठी 50 ग्रॅम मैदा घ्यायचा आहे. त्यानंतरनं साखर, केशर, पाणी, वेलची पावडर आणि तळण्याकरता तूप. ह्या ठिकाणी तेलाचा वापर केला तरी चालेल. तर सुरुवातीला आपण हा जो खवा घेतलेला आहे हा मळून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी हा अर्धा किलो मी खवा घेतलेला आहे. त्यासाठी 50 ग्रॅम मैदा आणि आता हे दोन्हीही एकत्र छान मळून घ्यायचे. गुलाबजाम बनवण्यासाठी खवा हा खूप वेळ मळावा लागतो, तरच गुलाबजाम छान होतात. सुरुवातीला हे पूर्ण दोन्ही एकत्र मिक्स करून घ्यायचे. तर एकदा खवा आणि मैदा एकत्र झाले की ह्या आपल्या तळहाताच्या साहाय्याने अशा प्रकारे हा छान मळून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही पाहू शकता हा जो खवा आहे हा ताटाला अजिबात चिटकत नाहीये आणि त्याचबरोबर हा जो खवा आहे तो देखील अगदी हलका झाला आहे. तर आता आपलं हे खवा जो आहे तो मळून झालेला आहे. तर आपण आता ह्याचे बारीक बारीक गोळे बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे सर्व गोळे आपण जे आहेत ते बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले जे गुलाबजामचे जे गोळे आहेत ते आपण बनवून घेऊयात. तर आपले गोळे तयार होत आहेत तोपर्यंत आपण एका साईडला पाक करायला ठेवूयात. पाक आणि 4 ग्लास पाण्यासाठी मी ह्या ठिकाणी 3 वाट्या साखर घेतलेली आहे. ह्या आकाराची वाटी आहे साधारण. तुम्ही आपल्या आवडीनुसार गोडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. पाक बनवण्यासाठी शक्यतो मोठं पसरट भांडं घ्यायचं आहे, ज्यामुळे आपण ह्यामध्ये जर गुलाबजाम टाकले तर ते एकमेकांना चिटकत नाहीत, ते मोकळे राहतात. पाकाला थोडीशी उकळी आली त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे. लिंबू पिळल्याने पाक हा अगदी स्वच्छ होतो. आता ह्या पाकामध्येच आपण ह्या ज्या केशरच्या काड्या आहेत ह्या घालून घेणार आहोत, त्यामुळे पाकाला छान रंग येतो. आणि आपल्याला गुलाबजामसाठी जो लागणारा पाक आहे तो फक्त बोटाला चिकट लागला पाहिजे. आपल्याला 1 तारी 2 तारी असा कोणत्याही प्रकारचा पाक बनवायचा नाहीये. फक्त पाक हा हाताला आपल्याला आपण असा चिमटीत घेतला की चिकट लागला पाहिजे, बस एवढंच. पाकाला उकळी आली की साधारण 5-1 मिनिट व्यवस्थित पाकाला उकळी येऊ द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर अशा प्रकारे आपला जो पाक आहे तो तयार आहे. बोटाला देखील चिकट लागतो आहे. तर आता आपण ह्यामध्ये वेलची पावडर घालून घेणार आहोत. तर गुलाबजाम तळण्यासाठी मी ह्या ठिकाणी कढई घेतलेली आहे. आता ह्या कढईमध्ये तूप घालून घेऊयात. तुम्हाला हवं असल्यास तेलामध्ये सुद्धा गुलाबजाम तळू शकतो. हे गावठी तूप आहे. बारीक गॅसवरच आपल्याला गुलाबजाम तळायचे आहेत, अगदी मंद आचेवर. तर आपलं तूप तापलेलं आहे. आता ह्यामध्ये गुलाबजाम सोडूयात. तूप जर जास्त तापला असेल तर गॅस थोडा वेळ बंद करा.
पण जास्त आचेवर अजिबात गुलाबजाम तळू नका. तर अशा प्रकारे मंद आचेवरच गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता त्यांना हलवायची देखील जास्त गरज पडत नाही. ते एका बाजूने तळले गेले की आपोआपच ते फिरत जातात. तर आपले गुलाबजाम हे छान तळलेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान असा रंग आलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात बाजूला. तुम्हाला मी एक गुलाबजाम फोडून दाखवते, किती सुंदर जाळी पडलेली आहे. हे पहा. तर अशा प्रकारे बाकीचे देखील गुलाबजाम आपण तळून घेऊयात. आता आपले गुलाबजाम जे आहेत ते तळून झालेले आहेत. तर आता आपण हे पाकामध्ये सोडूयात. पाक हा गरमच हवा, थंड व्हायला नको. गरम गरम पाकामध्येच आपल्याला हे गुलाबजाम सोडायचे आहेत. तर हे गुलाबजाम यामध्ये घालायचे आहेत. ह्याला साधारण अर्धा तास तरी असंच मुरू द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपले खव्याचे गुलाबजाम तयार आहे. तर अशा प्रकारे बाहेर जसे बाजारात मिळतात अगदी तसे गुलाबजाम बनवून तयार आहेत. तुम्हीही घरी नक्की करून पहा आणि कसे झाले तेही सांगा. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.